Hello students, welcome to next module. Now in this module we will be discussing the questions, extra practice questions as you see on the screen, extra practice questions and previous questions based on the eccentric connection and based on the welded connection. Okay, based on this we will discuss some questions so that you will have the clear idea about the concepts. Okay, let me move on the next question. Okay, as you see on the screen you can see the question. What is that question saying? This is the previous year questions of the MPSC, I think 2017 paper. If you see the question, what that question saying? The maximum design force you need to calculate. Okay, maximum design force for the riveted bracket connection if the spacing between adjacent rivet is 150 mm. आता इथं जर बघितलं तर त्यांनी काय दिलेलं आहे की ऑलरेडी बोल्टेड कनेक्शनचे जे डायमेन्शन्स आहेत ते तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहे. काय 5 नंबर ऑफ बोर्ड्स प्रोव्हाइड केलेले आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही जर बघितलं तर जी व्हर्टिकल स्पेसिंग बिटवीन टू बोर्ड्स आहे दॅट इज 150 आणि हॉरिझॉन्टल स्पेसिंग इज ऑल्सो 150. ओके, that spacing is 150. Now if you see here the eccentricity of the force, the P force is given here 450 kilonewton and the eccentricity is given what 160 mm. Okay, this is the eccentricity given over here. मग आता आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे? मॅक्झिमम डिझाईन फोर्स. मग आता हा कोणत्या टाईपचं कनेक्शन आहे? ऑब्व्हियसली दिस इज द टाईप 1 बोल्टेड कनेक्शन. ओके, मग आता टाईप 1 बोल्टेड कनेक्शनमध्ये आपण बघितलं होतं जर कोणत्या पण बोल्टवरचा जर तुम्हाला रिझल्टंट फोर्स जर फाइंड करायचा असेल तर तुम्ही काय करणार? F1 आणि F2 फाइंड करणार अँड आफ्टर दॅट व्हॉट यू विल डू दॅट स्क्वेअर रूट ऑफ F1 स्क्वेअर प्लस F2 स्क्वेअर प्लस 2F1 F2 कॉस थिटा. ओके, दिस विल डू. आणि याच्यामधल्या एकदा क्वांटिटीज तुम्हाला भेटल्या F1 F2 आणि थिटा, त्यानंतर तुम्ही काय करू शकता? रिझल्टंट फोर्स कॅल्क्युलेट करू शकता. मग आता रिझल्टंट फोर्स इथं कॅल्क्युलेट करताना तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे की मॅक्झिमम फोर्स काढायचा तुम्हाला, कारण डिझाईन कोणत्या फोर्सला करणार तुम्ही? डिझाईन करताना बोल्टवरती मॅक्झिमम किती फोर्स येतोय त्या फोर्सला किंवा त्यापेक्षा जास्त फोर्ससाठी तुम्ही काय करणार? कनेक्शन डिझाईन करणार. ओके, मग आता आपण बघू. फर्स्ट वी विल कॅल्क्युलेट दी F1. मग आता F1 काय असतो? दॅट F1 इज नथिंग बट दी डायरेक्ट शिअर फोर्स. F1 काय? डायरेक्ट शिअर फोर्स, और त्याला तुम्ही काय म्हणता? प्रायमरी शिअर फोर्स. म्हणजे काय की ज्यावेळेस हा जो इथं पी फोर्स आहे या पी फोर्सला इथं ट्रान्सफर करल तर पी फोर्सला ट्रान्सफर करताना मी पीला तर ट्रान्सफर करल तर ॲज वेल ॲज त्याबरोबर पी इंटू ई मोमेंट पण काय करणार आहे? ट्रान्सफर करणार आहे. दॅट मीन्स दिस पी फोर्स आय ट्रान्सफर ओव्हर हिअर. आता पी फोर्सला ट्रान्सफर केल्यानंतर तो पी फोर्स काय करणार आहे? त्या बोल्टमध्ये डायरेक्ट शिअर फोर्स तयार करणार आहे. मग आता इथं जर तुम्ही जर बघितलं तर 5 नंबर ऑफ बोल्ट्स आहे आणि 5 नंबर आपलं अझम्पशन काय असतं की ऑल बोल्ट्स विल टेक द इक्वल फोर्स. सो व्हॉट द F1 विल बी? दॅट F1 विल बी पी डिवाइड बाय व्हॉट 5, कारण की ते 5 नंबर ऑफ bolts because each force is taking equal force. So F1 is equal to P by 5 and that P is given how much? That is nothing but the 450 kilonewton and divided by 5, so I think it will be equal to 90 kilonewton. Okay, clear? F1 तुम्हाला भेटला. त्याच्यानंतर आपला मेन टार्गेट काय करायचं आहे? F2 फाइंड आउट करायचं आहे. मग आता F2 फाइंड आउट करताना आपण कसं करतो? F2 is nothing but the force generated in order to resist this bending moment. जी P into E moment तुमची तयार झालेली आहे त्याला रेजिस्ट करण्यासाठी तुमचा F2 फोर्स असणार आहे. बरोबर? ओके, मग आता त्याला जर F2 फोर्स जर तुम्ही बघितला तर त्यासाठी तुम्हाला R डिस्टन्स माहीत पाहिजे, कारण आपल्याला माहिती आहे की जो F2 फोर्स ॲक्ट होणार आहे इट विल बी परपेंडिक्युलर टू दी युअर रेडियल डिस्टन्स, R डिस्टन्स. मग R कुठनं स्टार्ट होणार? R विल बी फ्रॉम दी सेंटर ऑफ दी बोल्टेड कनेक्शन. मग आता इथं जर बघितलं लेट मी ड्रॉ, दिस इज दी सेंटर ऑफ दी बोल्टेड कनेक्शन. हा जो सेंटरचा बोल्ट असणार आहे तोच काय असणार? तुमचा CG ऑफ दी बोल्टेड कनेक्शन असणार आहे. सो दिस इज दी CG ऑफ दी बोल्टेड कनेक्शन. मग R कसा असणार आहे? सो दिस विल बी दी R डिस्टन्स. ओके, दिस इज दी R डिस्टन्स. ओके, लेट मी ड्रॉ इट प्रॉपरली. दिस इज दी R डिस्टन्स. ओके, त्याच्यानंतर व्हर्टिकली जर बघितलं तर दिस विल बी द R डिस्टन्स फॉर दिस बोल्ट. त्याच्यानंतर फॉर दिस बोल्ट दिस विल बी द R डिस्टन्स अँड फॉर दिस बोल्ट दिस विल बी द R डिस्टन्स. ओके, आय थिंक R डिस्टन्स तुम्हाला क्लिअर झाला असेल. मग आता F2 फोर्स कुठं असणार आहे? F2 फोर्स विल बी परपेंडिक्युलर टू दिस वन. F2 फोर्स कुठं असणार आहे? परपेंडिक्युलर टू दिस फोर्स. ओके, लेट मी इरेज दिस वन सो दॅट यू विल हॅव द क्लिअर आयडिया. ओके ओके, मग आता काय करतोय मी? F2 फोर्स शो करतोय. मग आता F2 फोर्स शो करताना F2 फोर्स विल बी ॲक्ट इन दिस डायरेक्शन. आता बघा F2 फोर्स मी ह्या डायरेक्शनला का दाखवला? कारण ह्या लोडमुळे ह्या P फोर्समुळे जी मोमेंट तयार होत होती दॅट मोमेंट वॉज इन धिस डायरेक्शन. ह्या डायरेक्शनला मोमेंट तयार होत होती. मग त्याच्या ऑपोजिट डायरेक्शनला मोमेंट रेजिस्ट करण्यासाठी मोमेंट कशी तयार झाली पाहिजे तुमची? दी मोमेंट शुड जनरेट लाईक दिस ॲट दी CG. मग ह्या CGला हा F2 कशी मोमेंट जनरेट करेल? इट विल बी लाईक दिस. ओके, त्याच्यामुळे मी F2 फोर्सची तशी डायरेक्शन दाखवली. त्याच्यानंतर ह्या बोल्टसाठी F2 कुठं ॲक्ट होणार? परपेंडिक्युलर टू रेडियल डिस्टन्स. सो दिस विल बी F2. त्याच्यानंतर या फोर्ससाठी दिस विल बी F2 अँड फॉर दिस बोल्ट दिस विल बी F2. ओके, या बोल्टसाठी जर बघितलं तर दिस विल बी F2. ओके, आय थिंक तुम्हाला F2 क्लिअर झाला असेल. बरोबर?
मग आता F2 क्लिअर झाला आहे. आता मला सांगा प्रत्येक बोल्टसाठी रॅडियल डिस्टन्स किती आहे, हाऊ मच रॅडियल डिस्टन्स गिवन हिअर. तुम्हाला रॅडियल डिस्टन्स इथं कॅल्क्युलेट करायची गरज नाही का, कारण रॅडियल डिस्टन्स तुम्हाला डायरेक्टली अवेलेबल आहे, बरोबर. कारण बघा इथं दिस इज नथिंग बट दी 150, दिस इज द रॅडियल डिस्टन्स, दिस इज रॅडियल डिस्टन्स, म्हणजे प्रत्येक बोल्टसाठी रॅडियल डिस्टन्स किती 150. आणि जो सेंटरचा बोल्ट आहे या सेंटरच्या बोल्टसाठी जे रॅडियल डिस्टन्स असणार आहे, सेंटरच्या बोल्टसाठी रॅडियल डिस्टन्स किती असणार आहे 0. ओके, मग रॅडियल डिस्टन्स प्रत्येक बोल्टसाठी किती 150. सो आय कॅन से दॅट R इज इक्वल टू 150 mm फॉर ईच बोल्ट, 150 mm फॉर ईच बोल्ट एक्सेप्ट सेंटर, ईच बोल्ट एक्सेप्ट सेंटर बोल्ट, कारण सेंटर बोल्टसाठी जे रॅडियल डिस्टन्स ते किती असणार आहे 0 असणार आहे. ओके, मग मी समेशन ऑफ R स्क्वेअर जर केली, समेशन ऑफ R स्क्वेअर विल बी वॉट, प्रत्येक बोल्टसाठी जर केली तर 4 बोल्ट अवेलेबल आहे आपले, आणि जो 5वा बोल्ट सेंटरचा त्यासाठी R0 आहे. सो वी विल टेक 4 × 150चा स्क्वेअर. ओके, सो दिस विल बी दी समेशन ऑफ R स्क्वेअर. त्याच्यानंतर आता आपल्याला फाइंड आउट करायचं आहे थीटा. मग थीटा काय असतो, थीटा इज नथिंग बट दी अँगल बिटवीन दी F1 अँड F2. मग आता इथं जर तुम्ही बघितलं तर लेट मी शो दी F1 फोर्स. मला आता काय करतो मी इथं F1 फोर्स शो करतो, हा F2 फोर्स शो केला आहे. मला सांगा आता ज्यावेळेस हा 450 किलोन्यूटन डाऊनवर्ड डायरेक्शनला ॲक्ट होतोय त्यावेळेस सगळे F1 फोर्स कुठं ॲक्ट होणार आहे, अपवर्ड डायरेक्शनला. सो ह्या बोल्टवरती जो F1 फोर्स ॲक्ट होणार आहे दिस विल बी इन दिस डायरेक्शन, F1 विल बी हिअर. या बोल्टसाठी अगेन F1 विल बी दिस डायरेक्शन, दिस विल बी दी F1, सॉरी दिस इज नथिंग बट दी F1. त्याच्यानंतर ह्या बोल्टसाठी दिस विल बी दी F1 अँड ह्या बोल्टसाठी काय असणार आहे, दिस विल बी दी F1. ओके, सो दीज आर दी F1 फोर्सेस. मग आता मला सांगा जर तुम्ही हा फर्स्ट बोल्ट जर पकडला, ओके, इफ यू कन्सिडर दिस बोल्ट, तर ह्या बोल्टसाठी F1 आणि F2 मधला अँगल किती आहे 0 डिग्री. सेकंड बोल्ट जर बघितला तर F1 F2 मधला अँगल किती 90 डिग्री. थर्ड बोल्ट जर बघितला तर यासाठी अँगल किती 180 डिग्री, आणि इथं जर बघितला तर 90 डिग्री. ओके, मग मला सांगा इथं थीटा कन्सिडर करताना तुम्ही किती करणार. आता तुमच्याकडे कोणकोणत्या थीटा अवेलेबल आहे, 0 डिग्री अवेलेबल आहे, 90 डिग्री अवेलेबल आहे, 180 डिग्री अवेलेबल आहे. मला सांगा हा ज्यावेळेस तुम्हाला डिझाईन करायचं आहे, डिझाईन करताना तुम्ही असं बघणार की किती मॅक्झिमम फोर्स तयार होतोय. मग मला सांगा म्हणजेच हा रिझल्ट तुम्हाला मॅक्झिमम पाहिजे, आणि R जर मॅक्झिमम पाहिजे असेल तर हा थीटा जो आहे तो काय असला पाहिजे मिनिमम पाहिजे, कारण थीटा मिनिमम असेल तर कॉस थीटाची व्हॅल्यू काय असणार आहे मॅक्झिमम असणार आहे. सो विल सिलेक्ट द मिनिमम व्हॅल्यू इन दॅट इज नथिंग बट दी 0 डिग्री. व्हॉट विल सिलेक्ट 0 डिग्री. ओके, मग आता मला सांगा जर 0 डिग्री जर सिलेक्ट केलं तुम्हाला F1 आता F2 कॅल्क्युलेट करायचं. ओके, मग आता मला सांगा हाऊ मच विल बी दी F2 कसं कॅल्क्युलेट करणार, दॅट F2 विल बी इज इक्वल टू P × E, ज्या मोमेंटला तुम्हाला रेजिस्ट करायचं आहे, डिवाइड बाय समेशन ऑफ R स्क्वेअर इंटू ज्या क्रिटिकल बोल्ट, ज्या बोल्टमधलं तुम्हाला फोर्स करायचं आहे त्याचं रॅडियल डिस्टन्स. आणि इथं जर बघितलं तर सगळ्या बोल्टचं रॅडियल डिस्टन्स काय आहे सेम आहे. ओके, मग आता मला सांगा P × E किती जनरेट होणार, P इज नथिंग बट दी 450 किलोन्यूटन अँड E नथिंग बट दी 160 mm डिवाइड बाय 4 × 150चा स्क्वेअर, आणि इंटू काय R असणार तुमचं रॅडियल डिस्टन्स 150. ओके, मग मला सांगा दिस 150 अँड दिस 150 विल गेट कॅन्सल, अँड this 4 and this will be here, 450 will be here, and again this 150 and 3 will be here. So F2 will get how much, F2 will be is equal to 120 kilonewton. मग आता F1 भेटला, F2 भेटला, थीटा भेटला, we can calculate